नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. मंडळी, तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी घेऊन आले तीळ शेंगदाण्याची चिक्की. तर आता आपण तिळाची चिक्की बनवायचे साहित्य पाहून घेऊयात. हे अर्धा किलो तीळ घेतलेत मी. हे पॉलिश केलेले तीळ आहेत आणि शेंगदाणे भाजून सोलून घेतले आहेत. आता याचं मी बारीक कूट करणार आहे. वेलची पावडर आहे थोडीशी आणि गूळ. हा गूळ 300 ग्राम आहे. आता याला मी अर्धा किलो तीळ आहेत ना, म्हणून मी 300 ग्राम गूळ घेतला. साधा गूळच घेतला आहे, कारण चिक्कीचा गूळ घेतल्यानंतर मग चिक्की अशी लहान मुलांना तोडून खाता येत नाही, म्हणून मी साधाच गूळ घेतला आहे. हे थोडंसं 2 चमचे मी तूप घेणार आहे आणि थोडंसं पाणी. तर आता सर्वप्रथम मी तीळ भाजून घेते. तीळ मी आधी भाजून घेतले नव्हते, कारण तुम्हाला दाखवायचे ते कसे भाजायचे असतात ते. छान अशी तापली आता कढई आणि यामध्ये मी हे तीळ असे भाजून घेणार. आपल्याला हे असे जास्त लाल करायचे नाही आहेत, एकदम असं थोडंसं त्याला कुरकुरतपणा असं यायला पाहिजे ना, तेवढेच भाजायचे आपल्याला. हे बघा, आता तीळ छान भाजलेत आणि फुलले देखील आहेत मस्त एकदम. मग असे आपण टाकले होते तर एकदम चपटे चपटे होते, आता एकदम छान असे भरून आलेत. आता मी गॅस बंद करते. आता हे तीळ मी ताटामध्ये काढून घेते. आता तुम्ही गॅस लावून घेतला आहे आणि याच कढईमध्ये मी आता गुळाचा पाक करायला ठेवणार आहे. आता 1 चमचाभर मी याच्यामध्ये तूप टाकून घेते. तुपामुळे अशी चिक्की छान एकदम मस्त लागते आणि यामध्येच मी गूळ देखील टाकून घेणार आहे. आणि आता गूळ टाकून घेतला आहे, तूप टाकून घेतलं आहे. आता थोडंसं एकदम म्हणजे पाव ग्लास आपल्याला पाणी टाकायचं, कारण गूळ वितळायला लागतो. आणि याचे छान असं आपण पाक करून घ्यायचं आहे. आता बघा, याच्यामध्ये मी ना पाव ग्लास पाणी टाकलं याच्यातलं आणि आता याच्यामध्ये आपण याचा पाक करून घ्यायचा आहे. मग मी तुम्हाला पाक झाल्यावर दाखवते. आता पाक होईपर्यंत मी शेंगदाणे आहेत ना मिक्सरला बारीक करून घेते, कारण आपल्याला थोडं जास्तच बारीक करायचे आहेत. हे बघा, आता गूळ असं छान असं मस्त वितळलं आहे आणि 1-2 मिनटं मी ठेवणार आहे त्याला. गूळ पण वितळला, कारण आपल्या हा साधा गूळ आहे ना, त्यामुळे थोडंसं असं त्याला जराशी अशी तार येईपर्यंत आपल्याला करायचं आहे. साधी एकतारीत तार करायची आहे. तर आता हे बघा, शेंगदाण्याचं कूट देखील मी बारीक करून घेतलं आहे. असं एवढा बारीक करायचं आहे आपल्याला, कारण ही चिक्की आहे ना, त्यामुळे मग ती शेंगदाण्यामुळे छान चविष्ट लागते. आणि जर जाड ठेवलं ना, मग तीळ एकदम मग त्याच्यामध्ये दिसून येत नाही. तर मग तीळ आणि शेंगदाणे एकसारखे व्हायला पाहिजे, मी एवढं बारीक केलं आहे मी. आणि तुम्ही देखील शेंगदाणे टाकून असंच बारीक करा. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकते. खमंग असं वास येतो वेलची पावडरमुळे आणि गुळाचा देखील वास सुंदर आला आहे. बघा, आता हे झालेलं आहे. बघा, फेस आलं चांगला. तसं बघायचं असेल तर असं देखील आहे. बघा, आपण असं पाण्यामध्ये टाकून देखील पाहू शकतो. तीळ टाकून घेते. त्यामध्येच मी शेंगदाण्याचं कूट देखील टाकणार आहे. छान असं गूळ आणि हे मिक्स झालं आहे, एक जीव झाला आहे. बघा, वेलची पावडर आहे, शेंगदाण्याचं कूट, दाण्याचं कूट देखील याच्यामध्ये दिसत नाही. असं जास्त दिसलं का मग असं चिक्कीला हे येत नाही, शोभा येत नाही. आणि हा एकदम असं कडक पण नाही होणार, कारण साधा गूळ आहे ना, लहान लहान मुलं देखील ही चिक्की अशी खाऊ शकतात. आता मी आहे ना ताटामध्ये काढून घेणार आहे.
ताटाला आता ना मी तूप लावून घेते. असं छान याला असं तूप छान पासून घ्यायचं सगळीकडे. आता उलटं ताटावर करते म्हणजे इकडून घेतलं ना, मग आपल्याला चिक्कीचे असे जे जेव्हा पीस करतो ना तेव्हा असे ताटाला म्हणजे पटकन छान होतं, तसे कुस्करायची शक्यता पण नसते. त्या ताटावर मी सगळं टाकून घेते. आपल्याला किती जाड पातळ पाहिजे ना त्या पद्धतीने ही चिक्की करून घ्यायची असते. आणि एकदम पातळ केलं की ती सालपापडीसारखी होईल, म्हणजे अशी तिळाची पापडी करतात ना तशी होईल. तर आपल्याला ही चिक्की करायची आहे म्हणून आपण थोडीशी जाडच ठेवणार आहे. आणि थोडी थंड झाली ना का त्याला आपण याच्यावर लाटणं फिरून घ्यायचं आहे. थोडं आता गार होऊन देऊया याला. जरासं थोडंसं त्याला अशी सुकत आली ना का आपण याला कापून घेऊया, याच्या वड्या पाडून घेऊया. एक 10 मिनटं आपण ह्याला अशी सुकत ठेवूया पंख्याखाली. तर बघा म्हणजे बऱ्यापैकी असं थंड होत आलं आहे. आणि मी ह्याच्यावर ना लाटणं फिरून घेते. म्हणजे लाटण्यामुळे सगळ्या बाजू आहेत ना सेम होतील. जिथे जाड आहे तिथे आपण असं थोडंसं पातळ करायचं. वरून असं छान प्लेन दिसायला पाहिजे, म्हणजे चिक्की दिसायला एकदम सुंदर दिसते. हे जेवढी जाडीला असेल ना तेवढं तुम्ही चिक्की लहान करू शकता. आणि जर असं पातळ झाले याच्यात 2 केला तुम्ही पातळ, तर मग तुम्ही चिक्कीचा आकार असा मोठा ठेवू शकता. हे बघा छान असे पातळ झाले एकदम मस्त आणि दिसायला पण सुंदर दिसते. याला मी आता कापून घेते वड्या पाडून. हे असं चाकू घेतलं आहे. थोडं आता सुकत आलं आहे ना. तर हे बघा आता मी असे छान पीस करून घेतलेत. तर आता एका डिशमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर मंडळी, मकर संक्रांतीची तीळ आणि शेंगदाण्याची चिक्की आम्ही तयार केलेली आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आपल्या लहान लहान मुलांना देखील खाऊ घाला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे देखील म्हणा, म्हणजे लहान लहान मुलं देखील आवडीने खातील. आणि अशा पद्धतीने चिक्की बनवून नक्की करा, ट्राय करा. आणि ही चिक्कीची रेसिपी आहे ना तुम्हाला कशी वाटली ती देखील कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.